कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. 27 वर्षांनी वनवास संपला अशी प्रतिक्रिया दिल्लीतील भाजपच्या विजयावर माजी मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. पाहूयात. जो चांगला विजय मिळालेला आहे त्याच्याबद्दल आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, गृहमंत्री आदरणीय शहा साहेब आणि सर्व पदाधिकारी, नड्डा साहेब आणि सर्व NDAचे प्रमुख यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जवळजवळ 27 वर्षाचा वनवास हा संपलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस म्हणजे खरं तर दिल्ली महानगरपालिका ही अनेक वर्ष ही BJPच्या ताब्यामध्ये असलेली म्हणजे नगरपालिका नाही, कॉर्पोरेशन हेच एक हे तो स्टेट आहे. दिल्ली कॉर्पोरेशन हेच एक स्टेट आहे. त्याच्यामुळे कॉर्पोरेशनमधली सत्ता अदलबदल झाली तरी दिल्ली स्टेटची सत्ता ही कायम एकतर काँग्रेस किंवा आपकडे राहिली आहे 27 वर्ष. आज 27 वर्षानंतर BJPला पुन्हा एकदा दिल्ली राज्याची सत्ता प्राप्त झालेली आहे. त्याच्याबद्दल NDAच्या सर्व घटक पक्षांचं आणि स्वतः पंतप्रधान महोदयांचं, आदरणीय गृहमंत्री महोदयांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.